चवळीची भाजी। ही चवळीची एक जुडी साफ करून धुवून घेतली आहे। कोवळी देठं पण घेतली आहेत। यात बरीच पोषक तत्व असतात। भाजी चिरून घेतली आहे। 8 ते 10 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि 1 टेबलस्पून तेल टाकून नीट मिक्स करूया। हाय फ्लेमवर कढईत 1 चमचा तेल ऍड केला आहे। तेल तापलं आहे। त्यात 3 चिरलेल्या मिरच्या टाकूया। आता 1 मोठा चिरलेला कांदा टाकून परतवून घेऊया। चवीनुसार मीठ टाकून मिक्स करूया। कांदा परतला गेला आहे। त्यात पाव टीस्पून हळद टाकून मिक्स करूया। भाजी टाकून नीट मिक्स करून घेऊया। ही भाजी खूप पौष्टिक असते। भाजी नीट मिक्स झाली आहे। गॅसची फ्लेम लो वर करून झाकण लावून 3 मिनिटं शिजवून घेऊया। 3 मिनिटं झाली आहेत। भाजी परतवून घेऊया। झाकण लावून पुन्हा 3 मिनिटं शिजवून घेऊया। 3 मिनिटं झाली आहेत। भाजी नीट मिक्स करूया। देठ देखील नीट शिजले आहेत। अर्धा कप नारळाचा चव टाकून नीट मिक्स करूया। भाजी पूर्ण कोरडी होईपर्यंत मीडियम टू हाय फ्लेमवर शिजवूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। चवळीची भाजी रेडी आहे।